पाठिंबा लेक्चर मध्ये बाळांनो आपण हार्मफुल मायक्रोऑर्गॅनिझम या पार्टला आपण सुरुवात केली होती. हार्मफुल मायक्रोऑर्गॅनिझम त्यामध्ये आपण फंगीचे काय जे हार्मफुल इफेक्ट असतात ते आपण पूर्ण बघितलेले आहे. आणि मी तुम्हाला शिकवत असताना या ठिकाणी एक पॉइंट सांगितला होता अंडरलाईन करा असं सुद्धा म्हटलं होतं मी. बुरशी आलेलं अन्न आपण का खात नाही, बुरशी आलेलं अन्न आपण का खात नाही, वाय वी नॉट इट द फूड विच इज इन्फेक्टेड बाय फंगी. बुरशीनं व्यापलेलं अन्न किंवा आलेले आपण खात नाही. बिकॉज and one of the very important question is that which toxins are released by fungi, kontha vishari dravya sodla jata. Yala underline kara sagani. Fungi release mycotoxins navacha vishari chemicals je kai poison asta te anna madhe sodla jata, tyamule anna aplo sagle poisonous banto, tyamule apan te khat nahi. Very good. Mycotoxins to sagani tit underline kara baranno. सगळ्यांनी तिथं अंडरलाईन करा. मायक्रोटॉक्सिन्स याला अंडरलाईन करा. पुढे बघा, आज आपण याच्या पुढचा हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम बघणार आहोत, दॅट इज क्लोस्ट्रीडियम. सगळ्यांनी बुक ओपन करा. क्लोस्ट्रीडियम हा पॉइंट आपण डिस्कस करणार आहोत. क्लोस्ट्रीडियम इज द हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम. आता इथे क्वेश्चन दिलेला आहे, खूप छान आहे. समटाइम्स cases of food poisoning occur during community feasts. आता असं एखाद्या लग्नामध्ये किंवा एखाद्या कार्यक्रमामध्ये अन्न विषारी झालेलं कधी तुम्ही ऐकलं आहे का किंवा तुम्ही ऐकलं असेल. हाऊ डज द फूड बिकम पॉइजनस ऑल ऑफ अ सडन. आणि हे जे अन्न असतं ते एकदम अचानकपणे खराब कशामुळे होतं. एखाद्या मोठ्या कार्यक्रम असतो त्यावेळेस अचानक फूड पॉइझनिंग होते आणि सगळ्यांनाच संडास, उलटी, मळमळ, डोकं दुखणे अशा गोष्टी व्हायला लागतात आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये जावं लागतं. असं तुम्ही भरपूर वेळेस बघितलं असत. या कार्यक्रमामधून 500 जणांना विषबाधा झाली, सगळेच हॉस्पिटलमध्ये असतात. तर हे कशामुळे होतं? तर त्याचा आन्सर आहे द मायक्रो ऑर्गॅनिझम क्लोस्ट्रीडियम. हा मायक्रो ऑर्गॅनिझम खूप डेंजर आहे, हार्मफुल आहे. द बॅक्टेरिया विच स्पॉइल कुक्ड फूड, शिजवलेला अन्नाला स्पॉइल करतो, खराब करतो, पॉइजनस बनवतो. स्पॉइल म्हणजे खराब करणे. द बॅक्टेरिया विच स्पॉइल म्हणजे खराब कुक्ड फूड, शिजवलेलं अन्न खराब करतो, विषारी बनवतो. कोण बनवत असत? आर क्लोस्ट्रीडियम. क्लोस्ट्रीडियम नावाचा मायक्रो ऑर्गॅनिझम बॅक्टेरिया हा शिजवलेला अन्न खराब करून टाकतो. अंडरलाईन करा. दिस सेंटेन्स इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर वन मार्क. राईट डाऊन द नेम्स ऑफ बॅक्टेरिया विच स्पॉइल द कुक्ड फूड. राईट डाऊन द नेम ऑफ बॅक्टेरिया विच स्पॉइल द कुक्ड फूड, शिजवलेल्या अन्नाला स्पॉइल करणाऱ्या बॅक्टेरियाचं नाव लिहा. असा क्वेश्चन तुम्हाला विचारला जातो. द आन्सर इज सो सिम्पल, दॅट इज क्लोस्ट्रीडियम. क्लोस्ट्रीडियम आहे बघा, क्लोस्ट्रीडियम खूप डेंजर आहे, शिजवलेल्या अन्नाला तो खराब करतो. त्याच्या जाती भरपूर आहे. आउट ऑफ अबाउट 100 डिफरंट स्पेसिस ऑफ दिस बॅक्टेरियम सम आर प्री लिव्हिंग इन द सॉइल वेअर सम लिव्ह इन द एलिमेंटरी कॅनल ऑफ ह्युमन्स अँड अदर एनिमल्स. याच्या वेगवेगळ्या जाती, तर ते काही मातीमध्ये राहतात. एलिमेंटरी कॅनल ऑफ ह्युमन्स अँड अदर एनिमल्स, वेगवेगळ्या प्राण्यांच्या एलिमेंटरी कॅनल. एलिमेंटरी कॅनल म्हणजे आपली अन्ननलिका, त्यामध्ये ते वसाहत करून राहतात किंवा त्यांना आवडतं मातीमध्ये राहायला, एलिमेंटरी कॅनल्स मध्ये राहायला. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या या क्लोस्ट्रीडियमच्या वेगवेगळ्या जाती असतात. त्या मातीमध्ये एलिमेंटरी कॅनल ऑफ ह्युमन्स अँड एनिमल्स मध्ये राहत असतात. दिस बॅक्टेरिया आर रॉड सेप्ड, यांचा आकार कसा असतो? सी हियर, दिस बॅक्टेरिया आर रॉड सेप्ड. इथं तुम्ही बघू शकता
हे बघा यांचा शेप कसा आहे या ठिकाणी रॉड शेपड आहे दीज बॅक्टेरिया आर रॉड शेपड रॉड म्हणजे असं असतो रॉड दांडा अशा आकाराचे बॅक्टेरिया असतात इथं तुम्ही बघत असतात वेगवेगळे स्पेसिस अँड प्रोड्यूस अँड प्रोड्यूस बॉटल शेपड एंडोस्पर्म इन ऍडव्हर्स कंडिशन आता बघा ज्यावेळेस ऍडव्हर्स कंडिशन येते ऍडव्हर्स कंडिशन म्हणजे बाळांनो प्रतिकूल परिस्थिती त्यांच्यासाठी धोकादायक परिस्थिती येते त्यांना ज्यावेळेस कळत आपण मरणार आहोत आता आपल्याला कोणीतरी मारायला आलं त्यावेळेस ते काय करतात दे प्रोड्यूस बॉटल सेपड एंडोस्पर्म म्हणजे त्यांच्यावर कव्हरिंग तयार करतात आता सपोज हा रॉड सेपड आहे हा क्लोस्ट्रिडियम आहे तर ऍडव्हर्स कंडिशन मध्ये तो काय करतो एंडोस्पर्म तयार करतो म्हणजे वरच्या साईडला एक कव्हरिंग तयार करतो काय करत असतो बाळांनो कव्हरिंग तयार करतो फाशी कव्हरिंग तयार करतो वी कॉल इट एंडोस्पर्म One special characteristics of these bacteria is that they cannot withstand the normal oxygen level of the air because they grow in anaerobic conditions. आता बघा यांचं वैशिष्ट्य आहे हे ऑक्सिजन असताना कधी जिवंत राहू शकत नाही ऑक्सिजन असताना because they don't need oxygen in presence of oxygen they cannot withstand आपल्यापेक्षा उलट असतो आपल्याला जगण्यासाठी ऑक्सिजन लागतो तरच आपण जिवंत राहतो आपला ऑक्सिजन बंद केला की आपण मरून जातो परंतु लक्षात धरा क्लोस्ट्रिडियम नावाचे बॅक्टेरिया आहे बेटा यांना ऑक्सिजन नकोय ऑक्सिजन भेटला तर मरून जातात आपल्यापेक्षा उलट दे डोंट नीड ऑक्सिजन इन प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन दे कॅन नॉट विथस्टँड ते जिवंत राहू शकत नाही त्यांना ऑक्सिजन नको ऑक्सिजन कुठं नसतो तुम्ही एखादा डब्बा बंद करून ठेवला तुम्हाला माहित आहे उन्हाळ्यामध्ये वगैरे ज्यावेळेस आपण भाजी वगैरे बनवतो डब्यामध्ये पॅक करून ठेवतो त्यावेळेस काय होतं ती खराब होऊन जातो विटणी असं आपण नॉर्मल शब्द वापरतो खराब झाले तर विटणी असं म्हणतात आमच्या इकडं काय म्हणतात तुला माहिती नाही किंवा दुसरीकडे प्रत्येक गावात वेगळं म्हणत असते अन्न खराब झाल्यानंतर तर बाळांनो त्यावेळेस काय होतं डब्बा बंद करून ठेवला की त्यामधला ऑक्सिजन युटिलाइज करून ऑक्सिजन थोडा संपला की हे बॅक्टेरिया तयार व्हायला सुरुवात होतात त्यामुळं कधी पण आपण म्हणत असतो बघा डब्बा उघडा करून ठेव किंवा झाकून जरी ठेवला तर नॉर्मल झाकून ठेव कारण ज्यावेळेस जोपर्यंत ऑक्सिजन अवेलेबल असतो भाजीला आपण उघडं ठेवलं ऑक्सिजन अवेलेबल असतो त्यावेळेस भाजी खराब होण्याचे चान्सेस कमी असतात ऍज कम्पेअर टू क्लोज्ड कंटेनर ज्यावेळेस आपण डब्यात बंद करून ठेवतो जास्त काळासाठी ठेवतो त्यावेळेस तिथं ऑक्सिजनची कमतरता पडायला लागते ऑक्सिजन तिथं नसतो त्यावेळेस अशा पद्धतीचे जे बॅक्टेरिया आहेत त्यांची ग्रोथ व्हायला लागते कारण अशा पद्धतीचे जे बॅक्टेरिया असतात बाळांनो ऑक्सिजनची यांना आवश्यकता नसते ऑक्सिजन जर भेटला तर यांची ग्रोथ होत नसते जिथं ऑक्सिजन नाही तिथं हे असतं जिथं ऑक्सिजन नाही तिथं हे असतं आणि त्यांना म्हटलं तर अनएरोबिक कंडिशन अनएरोबिक कंडिशन म्हणजे विदाउट ऑक्सिजन ऑक्सिजनच्या शिवाय यांची ग्रोथ होत असते ऑक्सिजन नकोय यांना आपल्यापेक्षा एक्झॅक्टली अपोजिट असतं आपल्याला जर ऑक्सिजन जर भेटला नाही बाळांनो आपल्याला ऑक्सिजन जर नाही भेटला तर आपण जिवंत राहू शकत नाही त्यांचं एक्झॅक्टली उलट असतं त्यांना ऑक्सिजन भेटला ते मरून जातात आणि जिथं ऑक्सिजन नाहीये तिथं क्लोस्ट्रिडियम असतात तर सगळ्यात महत्वाचं पॉइंट एकच आहे बाळांनो हा क्लोस्ट्रिडियम काय करतो तर शिजवलेल्या अन्नाला खराब करतो आमचं काय आलं शिजवलेल्या अन्नाला खराब करतो इट स्पॉइल द कुकड फूड इट स्पॉइल द कुकड फूड दिस अ व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन फॉर वन मार्क एका मार्कासाठी खूप महत्वाचा प्रश्न आहे The bacteria which spoil the cooked food are Clostridium. Clostridium nawata bacteria काय करत असतो बाळांनो कॅनल म्हणजे काय असतं बाळांनो सर ह्युमन बॉडी मध्ये तर ऑक्सिजन पण असतो ना मग ते इलिमेंटरी कॅनल मध्ये कसे असतात इलिमेंटरी कॅनल काय असतं बाळांनो दोन कॅनल असतात एक इसोफेगस इलिमेंटरी कॅनलला म्हणायचं इसोफेगस आणि दुसरं असतं विंड पाईप एक विंड पाईप असतो आपल्या इथं इथं गेल्यानंतर दोन पाईप असतात आपण आठवीला शिकलेलं आहे एक विंड पाईप असतो आणि एक फूड पाईप असतो तर फूड पाईप मध्ये ऑक्सिजन नसतं बेटा फूड पाईप मध्ये फक्त अन्न असतं ऑक्सिजन कुठं असतो विंड पाईप मध्ये असतो एलिमेंटरी कॅनल मध्ये नसतो एलिमेंटरी कॅनल मध्ये ऑक्सिजन नसतो ऑक्सिजन कुठं असतो विंड पाईप मध्ये दोन नळ्या असतात आपल्या इथं घसा आहे ना या घशापासून दोन नळ्या जातात एक असतो हवा वाहून नेणारा पाईप तो आपल्या लंग्स पर्यंत वाहून नेतो फुफ्फुसापर्यंत आणि दुसरा जो पाईप असतो तो दुसरा पाईप हा फूड पाईप असतो तो आपल्या स्टमक मध्ये घेऊन जातो तर दोन पाईप असतात
असतो आणि दुसरा फूड पाईप असतो. तर एलिमेंटरी कॅनल म्हणजे असतं बाळांना आपली अन्न नलिका म्हणजे फूड पाईप, ठीक आहे ना. तिथं ऑक्सिजन नसतो. ऑक्सिजन कुठं असतं? विंड पाईप मध्ये, ठीक आहे. आठवीला नसल्यामुळे तुम्हाला थोडं कन्फ्युजन झालं. आता पुढे बघा बाळांनो, आठवीला असताना एक छान शिकवलं होतं तो टॉपिक. आता इथे बघा पुढे बाळांनो, अदर हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम. आता दुसरे काही हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम असतात बाळांनो, अदर हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम. दुसरे काही धोकादायक उपद्रवी मायक्रो ऑर्गॅनिझम असतात. फक्त क्लोस्ट्रिडियमच असतो असं नाही, क्लोस्ट्रिडियमचा आजारी पडतो असं नाही. वेगवेगळे बॅक्टेरिया असतात, वेगवेगळे मायक्रो ऑर्गॅनिझम असतात, ते वेगवेगळ्या प्रकारचे डिसीज कॉज करतात आणि त्या डिसीजला आपण नावं दिलेले तो टेबल पण आपण बघणार आहोत. अदर काइंड ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम लाईक बॅक्टेरिया, व्हायरस, प्रोटोझोआ, फंगी आर ऑल्सो रिस्पॉन्सिबल फॉर डिफरंट डिसीजेस दॅट अफेक्ट ह्युमन्स. आपल्याला वेगवेगळे डिसीज होऊ शकतात, ते व्हायरसमुळे होत असतात. आता कोरोना कोण असतो? कोरोना इज अ व्हायरल डिसीज. इट इज अ इन्फेक्टेड ऑर इट इज कॉज्ड ड्यू टू व्हायरसेस. व्हायरसमुळे होत असतो. प्रोटोझोआ, आदिजीवी, फंगी, बुरशी यामुळे सुद्धा आपल्याला वेगवेगळे डिसीज होत असतात. ते आपण तो चार्ट आपण पुढे बघणार आहोत. यू हॅव लर्न अबाउट व्हेरियस यू हॅव लर्न अबाउट व्हायरसेस विच आर स्मॉलर दॅन बॅक्टेरिया. आता व्हायरस असतो का नाही बाळांनो? व्हायरस सगळ्यात डेंजर असतो. व्हायरस सगळ्यात बारीक आहे, सगळ्यात मायन्यूट, सगळ्यात मायन्यूट आणि बारीक म्हणलं तो व्हायरस आहे. आणि व्हायरसला सजीव आणि निर्जीव यांच्या एजवर आहे. सजीव पण नाही, त्यामुळे व्हायरल डिसीज व्हेरी फेटल डिसीज, खूप डेंजर डिसीज असतात व्हायरसेस. त्यांच्यावर ट्रीटमेंट नाही. मग कोरोनावर बघा ना, तसंच झालं ना. आता कोरोना इज अ व्हायरल डिसीज, व्हायरल डिसीज, त्यामुळं व्हायरस खूप डेंजर असतो बघा बाकीच्या पेक्षा आणि खूप बारीक असतो. अँड कॅन ग्रो अँड रिप्रोड्यूस ओनली लिव्हिंग सेल्स. हा फक्त लिव्हिंग सेल मध्येच असतो. जे काही सजीव आहे त्यांच्या सेलमध्येच हा व्हायरस फाउंड होतो, नाही तर तो मरतो, ठीक आहे ना. असा इन्व्हायरमेंट मध्ये राहू शकत नाही. जसं फंगीचे स्पोर्स राहतात बघा, फंगीचे जे स्पोर्स असतात, बुरशीच्या ज्या बिया असतात, आज पण इथं माझ्या बाजूला आहे, इथं आहे, तिथं आहे, तिथं आहे, आज पण तुमच्या बाजूला आहे, ते इन्व्हायरमेंट मध्ये प्रेझेंट असतात. बट व्हायरस कॅन नॉट लिव्ह ऑन द इयर. म्हणून तर म्हणलं असतं ना, दो गज दूरी रखो. आणि लॉकडाऊन कशासाठी लावला? घरात बसा. कारण इन्फेक्टेड पर्सन जर असेल तर ते जरी व्हायरस गेले बाहेर तर ते जास्त काळ टिकत नाहीत बाहेर. व्हायरस 24 तास 50 तास त्यांचा पिरियड असतो एखाद्या सर्फेसवर पण. आता समज हा पेन आहे, या पेनवर जर व्हायरस आला तर हा पर्टिक्युलर वेळेपुरता तिथं व्हायरस जिवंत राहतो. थोड्या वेळाला तो व्हायरस किल होतो, मरून जातो. जर याला माझा हात लागला आणि याच्यामधून माझ्या नाकामधून जर तो एंटर केला तर मग मात्र तो आतमध्ये मस्त राहतो आणि त्यांची कॉलनी तयार करतो, पटापटा पटा ग्रोथ करतो. म्हणजे व्हायरस हा बाळानं फक्त लिव्हिंग सेलमध्येच राहू शकतो, ग्रोथ करू शकतो. बाकीच्या सरफेसवर, इन्व्हायरमेंट मध्ये, इयर मध्ये तो जास्त काळ टिकू शकत नाही, ठीक आहे ना. थोडा वेळ तो जिवंत राहतो पण त्याच्यापुढे व्हायरस काय होतो या ठिकाणी ऍक्टिव्ह राहू शकत नाही. सो दिस इज ऑल अबाउट अँड इंट्रोडक्शन टू सायंटिस्ट. इथं आपल्याला थोडं एका सायंटिस्टची माहिती दिलेली, सायंटिस्टनं काय काय केलं इथे बघा. आपण जस्ट रीड करूया. It was believed that meat gets spoiled due to some bacteria of bacillus type. याच्या अगोदर असं कळलं, मीठ म्हणजे कोण बाळांनो? मटन, ठीक आहे ना. मटन कशामुळे खराब होतं? मटन पण खराब होत असतं बाळांनो, ठीक आहे ना. ड्यू टू सम बॅक्टेरिया ऑफ द बॅसिलस टाईप, बॅसिलस टाईपच्या बॅक्टेरियामुळे खराब होतं असं समजलं जायचं. बट द एक्झॅक्ट टाईप ऑफ बॅक्टेरिया, एक्झॅक्ट टाईप ऑफ बॅसिलस वॉज नॉट नोन. पण कोणत्या प्रकारचा बॅसिलस आहे? बॅसिलसचे प्रकार होते बघा, कोको बॅसिलस, बॅसिलस. तर कोणत्या प्रकारचा बॅसिलस आहे बॅक्टेरिया हे एक्झॅक्टली माहित नव्हतं. मटन कशामुळे खराब होतं, कोणत्या प्रकारच्या बॅसिलस, कोणत्या प्रकारच्या बॅक्टेरियामुळे खराब होतो, एक्झॅक्ट बॅक्टेरिया माहित नव्हता. रॅन इरमेन जेम प्रूव्ड दॅट द अनएरोबिक बॅक्टेरियम क्लोस्ट्रिडियम बोटोलिनम इज रिस्पॉन्सिबल फॉर फूड पॉइझनिंग. आणि जे काही फूड पॉइझनिंग होतं, जे काही हे जे खराब होतं ते कशामुळे होत असतं? क्लोस्ट्रिडियम बोटोलिनम. क्लोस्ट्रिडियम बोटोलिनम हे नावं थोडे अवघड आहे, ते सारखे सारखे वाचल्यानंतर आपल्या लक्षात राहत असतं. पुढे बघा.
Ida Bengston obtained a higher education in biochemistry at Chicago University. Ata ha jo Ida Bengston ha jo scientist ahe jyana biotechnology madhe Chicago University madhe higher education manje uchcha shikshan ghetlo. Okay, she conducted manje Ida Bengston manje male nahi ha lakshat dhara he je vaidyanik ahe female ahe. Itu mau itu C use kiri lah. Karena nawa syasta, bus. Apaan country zone itu? Hotel kan country. Male lah, ikan female lah, ikan male lah yang sekarang. So C, C is nothing but female. She conducted important research on toxin responsible for gas gangrene and antitoxin useful for treating. Ata berpuluh dalat terusnya. Gas gangrene gas. Ata barang mau kaya hotel macam apa? जावेस तुम्हाला जखम होते गॅस गँग्रीन काय असतं बघा जावेस तुम्हाला जखम होते बाळांनो त्यावेळेस जखम झाल्यानंतर तिथे बॅक्टेरियल इन्फेक्शन होतं आणि इन्फेक्शन झाल्यानंतर काय होतं ती जागा थोडी तुम्हाला माहिती आहे जखम झाल्यानंतर काय होतं त्या जागेमधून गॅस बाहेर जायला लागतो गॅस रिलीज होत असतो जखम झाली ना तिथून गॅस रिलीज होतो मग ते बॅक्टेरिया गॅस रिलीज करतात म्हणजे तिथे कुठली तरी प्रोसेस होते आणि तुम्हाला माहिती आहे जखम झाल्यानंतर खराब झाल्यानंतर वास येतो बघा वास त्याच्यामुळे येत असतो गॅस रिलीज केला जातो खारण म्हणजे ज्याला घाण वास रिलीज करतो म्हणजे गॅस रिलीज होतो त्याला म्हणायचं गॅस गँग्रीन आता गॅस गँग्रीन कोणत्या टॉक्सिन मुळे होतं टॉक्सिन म्हणजे ते बॅक्टेरिया काय करत असतील विष सोडत असतील कुठलं तरी टॉक्सिन आणि त्या टॉक्सिनचं रिएक्शन आपल्या बॉडीवर होत असेल आणि गॅस प्रोड्यूस होत असेल मग ही जी सायंटिस्ट आहे बाळांनो Ida Bengston तिने खूप अभ्यास केला की बाबा हा जो गॅस तयार होतो तो गॅस तयार करण्यासाठी कोणतं टॉक्सिन रिस्पॉन्सिबल आहे बॅक्टेरिया कोणत्या प्रकारचं टॉक्सिन रिलीज करतात त्यामुळे तिथं गॅस तयार होतो आणि ते टॉक्सिन रिलीज होऊ नये ते टॉक्सिन रिलीज होऊ नये म्हणून कोणत्या प्रकारचं अँटी टॉक्सिन वापरलं जातं अँटी टॉक्सिन म्हणजे काय ते टॉक्सिन रिलीज होऊ नये ते विष बाहेर निघू नये म्हणून कोणत्या प्रकारचं अँटीटॉक्सिन यूज करायचं म्हणजे कळलं तुम्हाला मी काय सांगितलं गॅस गँग्रीन जे होतं ते कशामुळे होतं कोणतं टॉक्सिन्स असतं कोणतं विष असतं त्या विषमुळे त्या विषामुळे त्या टॉक्सिनमुळे गॅस गँग्रीन तयार होतं विच टॉक्सिन इज रिस्पॉन्सिबल फॉर गॅस गँग्रीन अँड विच अँटीटॉक्सिन वी हॅव टू यूज so that gas gangrene is not formed gas tayar zala nahi pahije yasathi kontha antitoxin vaprayacha yavar tyana vichar kela yavar tyani tanni abhyas kela tanni mhanyapeksha tine abhyas kela while she was doing research on dreaded disease called typhus ani typhus navata khup dhoka dayak danger bhiti dayak dreaded mhanje bhiti dayak dhoka dayak other disease ahe त्यावेळेस ती अभ्यास करायला लागली रिसर्च करायला लागली संशोधन करायला लागली ती हरसेल्फ कॉन्ट्रॅक्टेड विथ इन्फेक्शन आणि तिला स्वतः त्या रोगाची लागवण झाली कोणत्या रोगाची टायफस या रोगाची लागवण झाली बट सी ओव्हरकम इट अँड कंटिन्यूड हर रिसर्च आणि तिनं त्यावर ओव्हरकम केली म्हणजे त्या रोगाला तिनं बरं केलं ठीक आहे त्या आजारातून ती सावरली आणि तिचा रिसर्च तिनं कंटिन्यू केला for this work ani tiya ya kamasathi she was honored ani tila ya tikani samman karnyat ala honored mhanje samman karne with the typhus medal in 1947 1947 la tila typhus medal na tila samman karnyat ala so this is all about information or introduction to scientist scientist ta response introduction ata vegvegya prakarche disease ahet baka na हा चार्ट बघा हा चार्ट तुम्हाला थोडा लक्षात धरायचा आहे आणि तुम्ही धरायला पण पाहिजे कारण कोणत्या प्रकारचं इन्फेक्शन कशामुळे होत असतं मोड ऑफ इन्फेक्शन काय असतं आणि त्याचं प्रिव्हेंटेशन आपण कशा पद्धतीने करायला पाहिजे हे आपण इथं डिस्कस करणार आहोत आता बघा सगळ्यांनी हा चार्ट बघा पहिलं कोण आहे बाळांनो नेम ऑफ डिसीज रोगाचं नाव लक्षात धरा रोगाचं नाव हे चार्ट आहे रोगाच्या नावाचं हे वेगवेगळे रोग त्यानंतर पुढे आहे बाळांनो पॅथोजन पॅथोजन म्हणजे रोग जंतू वेगवेगळ्या प्रकारचे असतात
bacteria astat, virus astat, protozoa astat, fungi astat. Kathe pathogen, rog jantu. Ekada rog, kontya rog jantu mule hoto. Mode of infection manje rogacha prasar. Tya rogacha prasar kasa hoto? Rogacha prasar. Eka vyaktikadun dusrya vyaktila rog kasa hoto? Tyacha ha chart. Ha chart important ahe beta. Sagalya rogavishayi tumhala mahit asayla pahije. 11 12th la tumhala disease navacha separate topic hai, health and disease. Tyamadhye vegvegle disease tumhala paath karava lagta. Ani yala paath karnyapeksha kay karayacha valanno? Aplya day to day life madhye apan human asalyamule aplyala mahit ahe tumhala rog hot astat. Ata rog kashamule zala kay nahi thoda aplya day to day life madhye thoda compare karayacha. Ani preventative measures manje te hou nahi mhanun tumhi kay karayla pahije. Hou nahi manje konti dakshata ghayla pahije. Rasa perbudi cahaya cahaya. Ini apalah eka-eka disease bagel kuli, mahiti bagai cah. So we will start from a very dangerous disease that AIDS. AIDS, AIDS the long form lakshan dara. AIDS a long form hai. Kona sa acquired immunodeficiency syndrome. Acquired immunodeficiency syndrome. So AIDS is a one type of disease, which is caused by virus. Virus mule hota. Mode of infection kaya teche? AIDS kashamoy hoto? Lakshadara. AIDS kashamoy hoto? Through blood. Rakta madur. Through blood and semen of infected person and milk of mother suffering from AIDS. Ata lakshadara. AIDS kashamoy hoto? Ek goshta. Ekadya AIDS halele vyaktich jar blood apan ghetla. Tar aplyala AIDS hou shakto. Dusri goshta. Semen of infected person. Semen sexual reproduction madhe, jyavas sexual reproduction kela jato, jyavas male madhe ani female madhe, jyavas sexual reproduction hoto, jyavas semen manje, jyachyamadhye sperm ani ovum astat, asa chikat padarth. Okay, that is called semen. Semen of infected person and milk of mother suffering from AIDS. म्हणजे जर एखाद्या आईला जर एड्स झालेला असेल आणि त्या आईचं दूध जर बाळ पित असेल ठीक आहे ना बाळ जन्मल्यानंतर आईला एड्स झाला आणि एड्स झालेल्या आईचं दूध जर बाळ पित असेल तर त्या बाळाला सुद्धा एड्स होत असतो पाना असं होऊ नये म्हणून आपण काय करायला पाहिजे प्रिव्हेंटिव्ह मेजर्स सेफ सेक्शुअल कॉन्टॅक्ट सेफ सेक्शुअल कॉन्टॅक्ट म्हणजे सेक्शुअल कॉन्टॅक्ट हा फक्त एकाच पर्सन सोबत ठेवायला पाहिजे ठीक आहे ना वाईफ बरोबर माझा काही झाला प्रश्न पडतो मग काय असं झालं तर मग परत हा डिसीज होतो का तसं नाही परंतु आणि तुम्हाला माहित आहे बाळांनो ज्यावेळेस आपल्या इकडे लग्न करत असताना म्हणजे कुंडली वगैरे बघतात ठीक आहे म्हणजे मला त्याबद्दल काय बोलायचं नाही राज बघणे वगैरे कुंडली त्या गोष्टी ज्या काय असतील त्या खऱ्या असतील खोट्या असतील पण आपलं सायन्स काय सांगतो माझं सायन्स काय सांगतं बेटा बिफोर कंडक्टिंग मॅरेजेस वी शुड हॅव टू डू टेस्ट लग्न करायच्या अगोदर बाळांनो टेस्ट करा हे माझं सायन्स सांगतं हे तुमचं सायन्स सांगतं हे आपलं विज्ञान सांगतं लग्न करायच्या अगोदर तुम्ही काय करा टेस्ट करा पण त्याच्यामध्ये एड्स टेस्ट झाली बाकीच्या सगळ्या टेस्ट करा ठीक आहे ना ह्या टेस्ट करून लग्न व्हायला पाहिजे मग आता टेस्ट झाल्यानंतर आपल्याला कळतं कुठल्या प्रकारचा डिसीज नाही देन सेक्शुअल कॉन्टॅक्ट मे ऑकर आणि मग या ठिकाणी सेक्शुअल कॉन्टॅक्ट मुळे डिसीज होत नाही परंतु ज्यावेळेस काय होतं बाळांनो ज्यावेळेस आपण आपला पार्टनर सोडून ज्यावेळेस सेक्शुअल कॉन्टॅक्ट करतो त्यावेळेस तुम्हाला माहित असतं का पुढचा जो पर्सन आहे दॅट मे बी दॅट चान्सेस दॅट ही ऑर शी मे गेट सपोर्ट फ्रॉम एड्स ते एड्स आणि एड्स पासून सफर झालेला असू शकतो त्यामुळे पार्टनर सोडून जर एखाद्या वेळेस जर सेक्शुअल कॉन्टॅक्ट आला आणि सपोज त्याला एड्स असेल तर तो एड्स काय होतो त्या ठिकाणी तो एंटर करतो आणि मग त्या पार्टनर पैकी एकाला आला तर ऑटोमॅटिक दुसऱ्या पार्टनरला जातो दोन्ही पार्टनर एड्स बाधित होतात आणि दोन्ही पार्टनर एड्स बाधित झाल्यानंतर त्यांचं बाळ सुद्धा एड्स बाधित होतो ठीक आहे ना म्हणजे पूर्ण हा विळाचा असतो ठीक आहे सो अवॉइड आपण काय म्हणू शकतो त्याला ऑर सेफ सेक्शुअल कॉन्टॅक्ट मध्ये फक्त हजबंड वाईफ बरोबर सेक्शुअल कॉन्टॅक्ट बाकीच्या ठिकाणी आला तर या ठिकाणी एड्स होऊ शकतो देर मे बी चान्सेस नेक्स्ट अवॉइड रियूज ऑफ निडल्स आता सुया
पहिलं काय करायचं डॉक्टर एकच सुई घ्यायचा आणि तीच सुई सगळ्या गावाला टोचत बसायचं खेडेगावामध्ये असं व्हायचं ज्यावेळेस मी लहान होतो त्यावेळेस आमच्या गावात पण एक डॉक्टर यायचं डॉक्टर आल्यानंतर मला आज पण ती गोष्ट आठवते आज ती काळ बदलून गेला त्यावेळेस सुया भेटायच्या नाही इंजेक्शन द्यायला मग तो काय करायचा डॉक्टर एक इंजेक्शन द्यायचा आणि इंजेक्शन दिल्यानंतर ते सुई घ्यायचा आणि तो एखाद्या घरच्याला सांगायला एकदम गरम पाणी करा उकळतं पाणी आणि ते सुई काय करायचं तो गरम पाण्यामध्ये टाकून द्यायचा पाच मिनिट म्हणजे ज्यावेळेस इंजेक्शन मला दिलं जातं तेव्हा माझ्या बॉडीमधले जे व्हायरसेस असतात हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम युजफुल हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम त्या निडल्सवर येतात सुईवर आणि तीच सुई जर डबल दुसऱ्या व्यक्तीला जर टोचली तर ते हार्मफुल व्हायरसेस त्याच्या बॉडीमध्ये सुद्धा जाऊ शकतात त्यामुळं लक्षात धरा की जे निडल्स असतं इंजेक्शन देत असताना ते निडल डबल डबल वापरायचं नाही डॉक्टर त्यांना गरम पाण्यामध्ये ठेवायला लावायचं मी लहान असताना कारण गरम पाण्यामध्ये ठेवल्यानंतर हाय टेम्परेचरला हे जे मायक्रो ऑर्गॅनिझम असतात ते विथस्टँड राहू शकत नाही ते मरून जातात त्यामुळे ते डॉक्टर आम्हाला गरम पाण्यामध्ये ठेवायला सांगायचं तर आता तर भरपूर तुम्हाला माहित आहे भरपूर निडल्स आल्या सिरियन्स आले त्यामुळे डॉक्टर एक इंजेक्शन कधीच वापरत नाही तरी सुद्धा आपण बघायचं दुसरी सुईच आपल्याला इंजेक्शन द्यायला आपण काळजी म्हणून आणि इंजेक्शन इंजेक्शन आणि सिरियन निडल्स वगैरे वापरायचं आणि तिसरी महत्वाची गोष्ट मध्ये कटिंग करत असताना त्या पार्लर मध्ये गेलं असताना ज्यावेळेस कटिंग करत असतो त्यावेळेस काय करत असतो ते सलूनवाला त्यामध्ये काय टाकतो ब्लेड टाकतो ब्लेड टाकल्यानंतर काय करतो एखादा सलूनवाला काय असतो चिकूच असतो म्हणजे कशाला दीड रुपये खरंच वेस्ट करायचा म्हणून पहिल्याची कटिंग करतो कटिंग केल्यानंतर काय करतो ब्लेड वापरतो आणि तीच ब्लेड काय करतो परत दुसऱ्याला वापरतो पण लक्षात धरा बाळांनो एक ब्लेड जर दोन व्यक्तीला वापरत तर प्रॉब्लेम काय होतो समजा मी काय सांगितलं समजा तुमच्या अगोदर जो कटिंग करणारा व्यक्ती आहे त्या कटिंग करणाऱ्या व्यक्तीला जर ब्लेड लागली चुकून इथं करत असताना असं लागलं कुठंतरी ब्लेड ब्लेड लागत असते कटिंग करत असताना ब्लेड लागली आता ब्लेड लागल्यानंतर कापत आणि कापल्यानंतर ते ब्लेड कुठं जातं त्या ब्लेडवर जात ठीक आहे मग व्हायरस कुठं आली त्या ब्लेडवर आली त्या ब्लड मधून आणि तीच जर ब्लेड समजा तीच ब्लेड दुसऱ्या व्यक्तीला वापर आणि करत असताना चुकून त्याला पण ती ब्लेड लागली मग काय होत त्या ब्लेड मधले जे ब्लड असतात ब्लड मधले जे व्हायरस त्या ब्लेडवर आलेले असतात ते दुसऱ्या अन इन्फेक्टेड पर्सन मध्ये ते एंटर करतात त्यामुळे लक्षात धरा बाळांनो कटिंग वगैरे करत असताना सुद्धा ब्लेड बदललीच पाहिजे याची काळजी घ्या धुळून जरी लावलं तर बेटा हे व्हायरस इज व्हेरी डेंजर व्हायरस इज व्हेरी डेंजर व्हायरस खूप डेंजरस व्हायरस इज व्हेरी मायनोर पाणी जरी टाकलं ते काय करतात फस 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 करतात आणि पोसून घेतात काही फरक पडत नाही देर मे बी चान्सेस दॅट एड्स कॅन सफर इन दिस मॅनर ऑल्सो या मॅनर मधून सुद्धा एड्स जाऊ शकतो त्यामुळं कटिंग वगैरे करत असताना किंवा या सर्व गोष्टी सलून मध्ये मुली सुद्धा ब्युटी पार्लर मध्ये जात असताना ब्लेड काय करायचं या ठिकाणी नवीन ब्लेड वापरली पाहिजे याची काळजी घ्यायची सो दिस इज अ प्रिव्हेंटेटिव्ह मेजर आर यू गेटिंग माय पॉइंट एड्स इज अ व्हायरल डिसीज इट कॅन बी स्प्रेड ऑर इट कॅन बी स्प्रेड थ्रू ब्लड सिमन ऑफ इन्फेक्टेड पर्सन अँड मिल्क ऑफ मदर सफरिंग फ्रॉम एड्स और विल बी प्रिव्हेंटिव्ह मेजर्स सेफ सेक्शुअल कॉन्टॅक्ट अवॉइड रियूज अँड निडल्स ऑफ इंजेक्शन आणि कटिंगचं दिलं नाही ते ब्लड करत असताना कटिंग करत असताना ती पण गोष्ट लक्षात राहायची सेकंड वन इज द हिपॅटायटिस हिपॅटायटिस म्हणजे कावीळ हिपॅटायटिस म्हणजे कोण बाळांनो कावीळ हिपॅटायटिस म्हणजे कावीळ हिपॅटायटिस म्हणजे कावीळ भरपूर जणांना कावीळ झालेला असेल आणि असतो नॉर्मल तर इट इज ऑल्सो व्हायरस डिसीज इट इज ऑल्सो कॉज्ड ड्यू टू व्हायरस व्हायरस मुळे होत असतो बाळांनो विषाणू कशामुळे होतो कॉन्टॅमिनेटेड वॉटर अँड फूड कॉन्टॅमिनेटेड वॉटर कॉन्टॅमिनेटेडचा अर्थ बघा ज्याला माहित नाही त्यांना लिहून घ्या दूषित कॉन्टॅमिनेटेडचा अर्थ असतो बाळांनो दूषित पाणी आणि अन्न दूषित पाणी आणि अन्न खाल्लं कुठली तरी पाणीपुरी खाल्ली तुम्ही पाणीपुरी लक्षात धरा आणि ती पाणीपुरी खराब असेल चुकीची पाणीपुरी खाल्ली तर लक्षात धरा दूषित अन्नामधून आणि पाण्यामधून या ठिकाणी काय होत असतो हिपॅटायटिस होत असतो कावीळ होत असतो मग सिम्पल
preventative measures काय करणार बाळांनो clean and filtered water स्वच्छ पाणी पिणार and proper storage of food अन्नाला व्यवस्थित साठवून ठेवणार आणि तेच चांगल्या पद्धतीचा अन्न आपण खाणार शिळ अन्न खायचं नाही म्हणजे शिळ अन्न प्रत्येकच अन्न खराब असतं असं नाही परंतु लक्षात धरा प्रॉपर अन्नाची साठवण ठेवा आणि तेच अन्न खा जे चांगलं आहे ते खराब झालेलं अन्न खाऊ नका डोंट ईट द कॉन्टॅमिनेटेड फूड सो दिस इज ऑल अबाउट डिपेंडेंस नेक्स्ट वन इज इन्फ्लुएंझा इन्फ्लुएंझाला मराठी मध्ये सुद्धा इन्फ्लुएंझा म्हणायचं इट इज कॉज्ड ड्यू टू व्हायरस व्हायरस मुळे होत असतो बाळांना मग काय करायला पाहिजे कॉन्टॅक्ट विथ इन्फेक्टेड पर्सन म्हणजे सपोज मला इन्फ्लुएंझा झाला आणि जर माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये तुम्ही आला तर तुम्हाला सुद्धा इन्फ्लुएंझा होतो मग काय करायला पाहिजे तुम्ही पर्सनल हायजीन म्हणजे वैयक्तिक स्वच्छता ठेवायला पाहिजे अवॉइडिंग कॉन्टॅक्ट विथ इन्फेक्टेड पर्सन आणि ज्या व्यक्तीला हा डिसीज झालेला आहे त्यापासून दो गज दूरी रखना जब तक दवाई नाही तब तक ढिलाई नाही असं करायला पाहिजे म्हणजे जोपर्यंत त्याचं बरं होत नाही तोपर्यंत तुम्ही त्याच्या जवळ जायला नाही पाहिजे मग कोणी असेल घरातला व्यक्ती असेल तरी सुद्धा तुम्ही त्याला मानसिक आधार द्या पण झालेल्या व्यक्तीनंच त्याची काळजी घ्यायला पाहिजे की बाबा माझ्यामुळे हा रोग दुसऱ्याला होऊ शकतो सो आयसोलेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट सच अ टाईप ऑफ डिसीजेस आयसोलेशन म्हणून आयसोलेशन केलं होतं ना कोरोना झाला त्यावेळेस सतत का नाही आयसोलेशन त्याला बाजूला ठेवतात थोडं अशा पद्धतीने नेक्स्ट मिसल्स अँड चिकन पॉक्स म्हणजे काय बाळांनो या ठिकाणी गोवर आणि चिकन पॉक्स म्हणजे कांजण्या गोवर आणि कांजण्या तुम्ही बघितलं असं अंगावर फोड येतात बघा एवढाले फोड लाल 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 सगळे अंगानं पूर्ण फोड येतात ठीक आहे ना अंगानं सगळे फोड येतात त्याला म्हणायचं गोवर आणि कांजण्या लाल पद्धतीचे सगळ्या ठिकाणी आता हे दिस इज ऑल्सो व्हायरस पॉझिटिव्ह ड्यू टू व्हायरस हा सुद्धा व्हायरस मुळे होतो विषाणूमुळे मोड ऑफ इन्फेक्शन कशामुळे पसरतो कॉन्टॅक्ट विथ इन्फेक्टेड पर्सन त्यामुळे लक्षात धरा कांजणे आला गोवर आला तर अशा व्यक्तीच्या आपण जवळ जायला नाही पाहिजे कारण तो कॉन्टॅक्टच्या माध्यमातून हे होतो त्यामुळं लक्षात धरा कांजण्या गोवर आला तर शाळेत पाठवलं जात नाही किंवा शाळेत आलं तर शिक्षक म्हणतात बेटा तो 8-10 दिवस घरीच आराम कर शाळेत येऊ नको बिकॉज इट इज अ व्हायरल डिसीज इट कॅन बी इन्फेक्टेड इट कॅन बी स्प्रेड ड्यू टू कॉन्टॅक्ट मुळे होतो पण अशा व्यक्तीचे आपण कपडे शेअर नाही करायचे डोंट शेअर ऑफ क्लोथ डोंट शेअर ऑफ पेन्स डोंट शेअर ऑफ एनी टाइप्स ऑफ मटेरियल्स द पर्सन विच इज सफरिंग फ्रॉम चिकन पॉक्स अँड मिसल्स गोवर आणि कांजण्यामधून जाणाऱ्या सफरिंग होणाऱ्या किंवा अशा व्यक्तीच्या तुम्ही कॉन्टॅक्ट मध्ये नसायला पाहिजे मग काय करायला पाहिजे प्रिव्हेंटिव्ह मेजर्स हे गोवर होऊ नये कांजण्या होऊ नये म्हणून अगोदर व्हॅक्सिनेशन केलं जातं व्हॅक्सिनेशन लसीकरण अनकॉन्टॅमिनेटेड वॉटर दूषित पाणी पिऊ नका क्लीन फूड चांगलं अन्न खा आणि डोंट शेअर म्हणजे आपण साधारणतः काय करतो एखाद्या वेळेस कपडे एकमेकाचे यूज करतो किंवा नंतर कंपास पट्टी पेन्सिल पुस्तक वही एकमेकाची शेअर करतो तर अशा गोष्टी जर एखाद्या व्यक्तीला झाल्या असतील तर अशा व्यक्तीचं आपण कुठलंही सामान वगैरे काही वापरायला नाही पाहिजे आणि आपण त्याला काय करायला पाहिजे आयसोलेट करायला पाहिजे म्हणजे थोडं या ठिकाणी लांब ठेवायला पाहिजे सो दिस इज ऑल अबाउट चिकन पॉक्स नाव नेक्स्ट वन इज अ बर्ड फ्ल्यू अँड स्वाईन फ्ल्यू बर्ड फ्ल्यू अँड स्वाईन फ्ल्यू आता नावातच आहे बर्ड म्हणजे पक्षी ठीक आहे ना बर्ड म्हणजे पक्षी व्हायरस कशामुळे होतं बाळांनो हा डिसीज व्हायरस मोड ऑफ इन्फेक्शन कॉन्टॅमिनेटेड विथ इन्फेक्टेड बर्ड्स अँड अॅनिमल्स आता काहीच्या घरात असतात कुत्र मांजर असतात का नाही पक्षी असतात पोपट नाही पोपटाला बंदी असतात वेगवेगळे प्राणी असतात असं का नाही मांजर असते कुत्रा असतो ससा असतो त्यांची काळजी घेणं गरजेचं आहे बेटा नुसतंच भारी दिसतं म्हणून जवळ ठेवलं तर या ठिकाणी चान्सेस होतो मांजर आपण मस्त घेऊन फिरतो इकडून तिकडं घेऊन फिरत असतो मांजर
कुत्रा ससा बऱ्यापैकीच्या घरामध्ये ह्या गोष्टी पाळल्या जातात. ठीक आहे, काही हरकत नाही पाळायला वगैरे, पण त्यांचं रेग्युलर व्हॅक्सिनेशन करायला पाहिजे आपण, त्यांची व्यवस्थित काळजी घ्यायला पाहिजे, या गोष्टी करायला पाहिजे. नाहीतर काय होतं, यांच्यापासून हा डिसीज ह्युमन मध्ये काय होत असतो, एंटर करत असतो, बर्ड फ्ल्यू स्वाइन फ्लू. प्रिव्हेंटेटिव्ह मेजर्स काय, पर्सनल हायजीन, वैयक्तिक स्वच्छता अँड प्रॉपरली कुकड मीट. हा, आता सपोज एखाद्या वेळेस तुम्हाला माहितीये काही लोक काय करतात, या ठिकाणी मांस खातात, प्राण्याला कट करून त्याला खाल्लं जातं. तर ते कट केल्यानंतर खात असताना बाळानं त्याला शिजवायला चांगलं पाहिजे, चांगलं शिजवायला पाहिजे, एकदम हीट चांगली द्यायला पाहिजे, कारण त्याच्यामध्ये जे काही व्हायरस आहेत ते व्हायरस मरून जाते. त्यामुळे शिजवत असताना मटण वगैरे ते प्रॉपरली शिजवायला पाहिजे, नसतं काही जण थोडंच शिजवतात आणि तसंच खातात, तर अशा टायमाला ते व्हायरस जिवंत असू शकतो आणि ते आपल्या बॉडीमध्ये एंटर करू शकतो. तर अशा पद्धतीने आज आपण एड्स, हिपेटायटिस, इन्फ्लुएंझा, चिकन पॉक्स आणि स्वाइन फ्लू असे जवळपास 5 रोग आज आपण बघितलेले आहेत. तर याला कंटिन्यू वाचायचं सगळ्यांनी. उद्या आपण तास घेणार आहोत, पण उद्या तो सकाळी 6:15 नसेल, तो तास आपण सकाळी 10 घेऊया. त्याबद्दलच्या सूचना मी आता